आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपण आपल्या छोट्याशा मराठी गावात एका छोट्याशा मुलीचं मोठं यश ते साजरं आपण करतो आहोत. तिचं आपण आज कौतुक करणार आहोत, म्हणून आज आपण इथे जमलेलो आहोत. ही एक फार खास गोष्ट आहे. मला असं वाटलं की मी जेव्हा कॉल्स केले लोकांना काही, तर कोणी असं म्हणालं नाही आम्ही येणार नाही किंवा काय, म्हणजे काही लोकांना जमलं नाही ती गोष्ट वेगळी, पण असं वाटलं की एक देर इज अ कॉमन हार्ट टू एव्हरीबडी, इज अ कॉमन हार्ट बीट दॅट वी फॉलो, आणि असं सामुदायिक स्पंदनात मराठी मानस जोडलेला आहे, नुसता मराठी माणूसच नाही. तर हे मला खूप महत्वाचं वाटतं. अनुकाने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अतिशय परिश्रम करून चिकाटीने हे जे यश कमवलंय ते फक्त तिचं व्यक्तिगत यश नव्हे, हे तिने मराठीपणाला, मराठी माणसाला गौरवलं आहे आणि मराठी सेल्फ एस्टीम, अस्मिता याची उत्थापना केलेली आहे. म्हणजे शी हॅज एलिव्हेटेड अवर सेल्फ एस्टीम. आय होप यू अंडरस्टँड व्हॉट आय एम. तर अनुकाने काय काय केलं याची आता एक लिस्ट आहे, ती यादी आहे आणि ती फार झळाळती आहे. तिची रेझ्युमे म्हणजे अशी झळाळती आहे. तर या मुलीने UN मध्ये पेपर वाचला, म्हणजे काय केवढी मोठी गोष्ट आहे. तिला फुलब्राईट स्कॉलरशिप मिळाली हे आपल्याला माहितच आहे. नंतर कोलंबिया युनिव्हर्सिटीने तिला म्हटलं मुली ये, आणि तिला तिथे ऍडमिशन मिळाली. तिला अनेक मोठ्या युनिव्हर्सिटीत ऍडमिशन मिळाली होती. शी चोज टू गो देअर. आणि आता शिल्पा ते सांगेलच तिला कशी ऍडमिशन मिळाली आणि कोणाला तिथे ऍडमिशन मिळाली. अजून माझं शिल्पाचं बोलणं झालं होतं. डॉक्टर आंबेडकर त्यांना कोलंबिया युनिव्हर्सिटीत ऍडमिशन मिळाली आणि त्या दिवशीच, नाही का, आंबेडकर जयंतीच्या दिवशीच तिला ऍडमिशन मिळाली. त्याचं हा कोइन्सिडन्स म्हणावा काय, काय योगायोग आहे, खूपच जोरदार. आणि एवढंच नव्हे तर तिला मराठी शिकायला खास एक स्कॉलरशिप मिळाली आहे बरं का. म्हणजे पुण्यनगरीत पुण्यात जाऊन मराठी शिकायला तिला मिळालेली आहे. म्हणून त्याचं मला अजून खूप जास्त कौतुक आहे. ज्या व्यक्तीला आपण लहानपणापासून पाहतो त्या व्यक्तीशी आपले खास बंध जुळलेले असतात. आपण खूप प्रेम असतं त्या व्यक्तीबद्दल नकळत. तिचं बायोलॉजिकल फिनॉमिनन आय थिंक. तर अनुकाला मी अगदी बाळ असताना म्हणजे पाळण्यातली बघितलेली आहे. नंतर मी शाळकरी वयात बघितलेली आहे इकडे तिकडे. मला अजूनही आठवतं अक्षय भाषेचा कार्यक्रम या हॉलमध्ये चाललेला आणि मी असं मान फिरवून बघितलं, अनुका आणि ही कोण, नरेंची मुलगी कोण, मेघना, ह्या तिथे फेऱ्या मारत होत्या या स्विमिंग पूलच्या भोवती. नंतर तिला थोडं वयात आल्यावर कथक डान्स ती प्रॅक्टिस करायला जायची. तर शी यूज टू स्निक इन बाय द बॅक डोअर. नसा छम छम तिच्या घुंगरांचा आवाज यायचा. इथे मी आणि शिल्पा कार्यक्रम करत असायचो, त्या पण आठवणी आहेत. मग तिला मी तारुण्यात पदार्पण करताना पाहिलेलं आहे, कथक डान्स करताना तिचा सुंदर. तर या सगळ्या स्टेजेस मी पाहिलेल्या. नंतर तिच्या ईमेल जायच्या की भाग्यश्री मावशी मी हे प्रोजेक्ट करते, ते प्रोजेक्ट, चॅरिटी प्रोजेक्ट, स्कूल प्रोजेक्ट्स वगैरे. तिने होप फॉर हायजीन, राईट, आफ्रिकेसाठी, युगांडा मधल्या मुलांसाठी एक प्रोजेक्ट केलं होतं. तर मी या सगळ्यांची एक दूरस्थ साक्षी आहे. आणि मला ते पाहताना असं वाटायचं की हे इवलेसे रोप लावियले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, असं मला आज वाटतंय. तर माझ्यासारखंच अजूनही कोणीतरी एक आहे की ज्याला अनुकाची जी जोपासना, नर्चरिंग चालू होतं, तर त्याच्यामध्ये तो अतिशय प्रेमाने बघत होता. त्याचं नाव आहे रवी बुद्रुक, अनुकाचा रवी काका. Dearest Anuka, as the saying goes, it takes a village to raise a child. Though far from being a village, certainly Phoenix community has done its part. You are now raised. As we project into the future, we Phoenicians look forward to the surprises you bring us through your successes, starting with this prestigious award of Fulbright Scholar. First, we thank Bhagyashri and her family for celebrating you because you deserve it given the hard work and perseverance which has gotten you to this juncture in life. You have been a daughter to me as I have enjoyed every smile of yours as a baby, a toddler, a girl, and now a young adult.
I have enjoyed embracing you as a baby, playing with you as a toddler, and having intellectual conversations as a high school girl. Now, as a vibrant young adult that you are, I look forward to observing the paths you take forward towards making for a better planet. It may seem like a lofty goal to adorn you with imposing expectations, but if it is not your setting sights on making the necessary changes for the bettering of our society and planet, who else will? Now, in June 2016, only a short 7 years ago, we traveled on a 2-week volunteer trip to Uganda and Tanzania. It was a trip that included Rohil, myself, a small team of volunteers, and friends. Your parents did not come along. Rather, they entrusted you to my care. I did not know then that my care of you was not needed, as you were already a mature young girl beyond your years. As you know, the purpose of our excursionary trip was to provide support to the children of Uganda through computer equipment and aid, donations of soccer equipment for boys, and hygiene kits for schoolgirls. The goal was to inspire Ugandan kids to remain in school and further their education. 'Twas during this trip that I discovered the person that is Anuka. I was able to have conversations with you as an equal in a manner I would with my friends and peers. Your young age was immaterial, as I could talk politics, discuss history, negotiate the pros and cons of policy matters, converse about environmentalism, and ultimately enjoy the joys and wonder of experiencing wildlife in their natural habitat. You exuded heartfelt compassion towards Ugandan children. You listened to their stories. You emphasized or empathized with kids and interacted with the diverse group of ground folks that were there to help us. Finally, you shared your story and what life is like in America, especially in your school. This community exchange and camaraderie was inspirational to all of us. Through the weeks of sojourn and then the time following, I could see you were clearly touched in a deeper way by the African experience, so much so that it would result in your charting a unique life's road. Little did we know then that you would not take the crowded Desi road of studying medicine or engineering or even science, but rather you would take the road less traveled, a road that would lead you towards a grander career that has the potential of impacting society on a larger scale. I'm sure you dealt with tremendous pressure from community members about why you are not taking the well-charted, comfortable, and known educational and career path. But your stubbornness and persistence came through. The result is you graduated honors from George Washington and are a Fulbright scholar. Your dad and mom have been instrumental in supporting you, encouraging you, and not inserting their personal desires onto you. They showed you how to work hard, be honest, and take the ethical path forward. In fact, your parents have personified the poem by Khalil Gibran called On Children. And this poem basically goes, "Your children come through you, not from you. And though they are with you, they belong not to you. You may give them your love, but not your thoughts, for they have their own thoughts. You may house their bodies, but not their soul." With this strong foundation and beginnings, you are now free to chart your own path, Anuka. Go swift like an arrow shot from a bow that has been pulled and plucked by your parents, friends, and family, and the Phoenix community at large. Set your sights towards managing our planet Earth's biggest issues, environmental and climate change. A heartfelt congratulations from all of us. I say this on the behalf of Mega Maushi, Rohil, Nita and Mira, and of course, the Phoenix community at large. Congratulations once again, Anuka. So today we are going to present
दिस अ व्हेरी ट्रेडिशनल पिक्चर टू अनुका. हे सरस्वतीचं चित्र आपण देतोय. सरस्वती या शब्दाचा अर्थ काय? आपण कधी देवांच्या नावांचा विचार करत नाही. तर सरस्वती हा याची व्युत्पत्ती काय म्हणजे? तर सरस्वती हा शब्द सरस या शब्दापासून येतो. तर सरस म्हणजे छोटं तळ. मोठं तळ जे असतं त्याला सरोवर म्हणतात, छोटं तळ असतं त्याला सरस म्हणतात. तर अनेक जलाशयांना, अनेक सरसांना जोडत जाणारी, म्हणजे वती म्हणजे वन हू पझेसेस, अनेक जलाशयांना जोडत जाणारी नदी म्हणजे सरस्वती. हा तिचा एक जॉग्राफिकल, एक भौगोलिक नाव आहे. ते तिथून ते सुरू झालं. पण नंतर काय झालं की या नदीच्या तीरावर आपले पूर्वज त्यांनी वसाहत केली. त्याचं नाव होतं ब्रह्मावर्त. ब्रह्मावर्ताचा अर्थ आहे की प्लेस क्रिएटेड बाय गॉड्स. आपल्या पूर्वजांनी ती जागा निवडली की दे आर गोइंग टू सेटल डाऊन देअर. सो अँड दॅट्स वेअर द संस्कृत भाषा वॉज नरिश्ड, नर्चर्ड अँड देन संस्कृती, आपली कल्चर, आपलं कल्चर तिथे जोपासलं गेलं. तिथे आश्रम होते, जे आश्रम म्हणजे नुसत्या कुट्या नव्हत्या, नुसत्या, दे वर नॉट हट्स, दे वर युनिव्हर्सिटीज ॲक्च्युली. आणि तिथे जी वैचारिक अधिष्ठान आहे आपलं, तिथे ते निर्माण झालं. आपली हिंदू विचाराची जोपासना तिथे झाली. आणि त्या नदीचं मग महत्त्व इतकं वाढलं जनमानसात. आणि हिंदू लोकांना नद्या फारच प्रिय आहेत. आपल्या सगळ्याच नद्या आपल्याला प्रिय आहेत. पण सरस्वती नदी इतकी प्रिय झाली की तिला अढळ पद मिळालं सगळ्या लोकांच्या मनामध्ये. आणि द रिव्हर इटसेल्फ वॉज डीफाईड, म्हणजे तिचं देवत्वात रूपांतर केलं गेलं. तर ती सरस्वती नदीचं तिचं मग सरस्वती देवीत कसं रूपांतर झालं, तर ते काय आहे? तर त्यांनी असं म्हटलं की या नदीच्या काठावर या सगळ्या गोष्टी घडल्या. तर कुठल्या गोष्टी घडल्या? तर लोकांना ज्ञान मिळालं, कला आणि संगीत, आणि सगळ्यात म्हणजे विचारांची परिपक्वता. तर याला खूप महत्व आहे. सो व्हॉट इट मीन्स इज मॅच्युरिटी ऑफ थिंकिंग, मॅच्युरिटी ऑफ थॉट. तर this particular photo doesn't have this is, by the way, this is a painting by Ravi Verma. It's a very well known Raja Ravi Verma, very well known Indian painter. Usually the original Saraswati photo is it has a swan next to her. Okay, so the swan represents the ability to know good from bad. Okay, निरक्षीर विवेक आपण जे म्हणतो. तर it is been said that the swan can differentiate between नीर म्हणजे पाणी, क्षीर म्हणजे दूध. ओके, सो तर आपल्यामध्ये ते यायला पाहिजे की वी शुड हॅव दॅट मॅच्युरिटी ऑफ थिंकिंग. ओके, आणि सगळ्यात मोठी गोष्ट व्हॉट आय लर्न फ्रॉम रीडिंग अबाउट सरस्वती इज कंटिन्यूड लर्निंग, ज्ञानप्राप्ती. म्हणजे याला इतकं महत्व आहे आपल्या हिंदू फिलॉसॉफी. नॉलेज, आर्ट, वाग्देवी येते. So in those days when they didn't have cities or towns, no science was there. They realized that talking to each other and nourishing the skill of speaking is very important. आणि can you imagine this की in those days they realized की नाही आपल्याला knowledge पाहिजे and we should continue to gain knowledge irrespective of age or whatever social status. Okay, that is very important. कला ही सगळ्यात महत्त्वाची. And what did they do then? So they collected everything, they put everything together and they embodied it in this murti of Saraswati. So they so this Saraswati represents all these things. आणि मग तिला त्यांनी 4 हात दिले, मग प्रत्येक हातामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत वगैरे. यू विल रीड अबाउट इट, इट्स व्हेरी ऑब्वियस. ओके, दिस मूर्ती शुड इव्हॉल्व फर्दर अँड इट शुड हॅव अ कम्प्युटर अँड AI सिटिंग ॲट हर फीट. I think that this continued learning concept is timeless, especially in this day and age of prolonged lifespan and silent epidemic of dementia. Basically, she embodied in a female form. Okay, so the female form, what it represents is स्थैर्य म्हणजे स्टेबिलिटी, शुद्धता म्हणजे प्युरिटी, आणि समग्रता मीन्स होलिस्टिक. सो स्त्री इज सपोज टू बी हॅव्हिंग ऑल दिस व्हर्च्यूज. आणि स्त्री सगळ्यांना पुढे घेऊन जाणारी आहे. सो इट इंडिकेट्स कम्युनिटी अगेन. सो दॅट्स वाय शी वॉज गिवन ऑल दिस थॉट्स पुट टुगेदर वेर गिवन अ फिमेल फॉर्म. दुसरं म्हणजे मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची जी आहे ती की Sri Aurobindo, the Indian philosopher, I don't know if you've heard of his name, but what he said was कि
goddess Saraswati, this is a worldly concept. She's goddess of the world. She's not only goddess of Marathi people किंवा Indians असं नाही आहे. She's goddess of the world. हे जगाला पडलेलं स्वप्न आहे. सगळ्या जगांनी हे शिकावं की we need to have continued learning etched on our minds. And last point I want to make, which I want to tell Anuka about this. There are certain things in our culture and philosophy nobody ever tells you in school or in life in so many words. Okay, but my parents had told me when I got my degree, they said this is not only for you. This is, you are going to help other people as well. So where does this come from? आपली जी नैतिकता आहे, morality of Hindu people and जे वैचारिक अधिष्ठान आहे, the way of thinking, it comes from रामायणा. Okay, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जेव्हा ते शिकत होते तर त्यांना कुठली दिशा दिली. ते राजकुमार होते हे खरं आहे, ते काही ऑर्डिनरी सामान्य माणसं नव्हती. सर्व ज्ञानोपसंपन्न लोकहिते रतः, सर्वे लोकहिते रतः, म्हणजे जे काही ज्ञान तुम्ही संपादित कराल ते लोकहितासाठीच वापरायचं. रता म्हणजे रमणे, तर लोकहितासाठीच ते वापरायचं. गोइंग बॅक टू सरस्वती, इफ समबडी आस्क्स यू की काय आहे, तुम्ही लोक फार मूर्ती पूजा करता, you should tell them that this embodies the concept of continued learning for the betterment of society. That's what it's all about. Okay, आता यानंतर मी या आपल्या प्रिय सरस्वती देवीचं स्तवन करायला सायली पेंडसेला इथे निमंत्रित करते. एक मला गोष्ट सांगावीशी वाटते. तुम्ही आता सरस्वतीचं वर्णन केलं, त्याच्या हातात जी माळ असते त्याच्यात 12 मणी असतात आणि त्याला मेरुमणी नसतो, ते कंटिन्युअस चालत असते. आणि हे बाबून आपल्याकडे जी अक्षरं आहेत म्हणून ती सगळी त्याच्यात. अच्छा, बरोबर. दोन गोष्टी सांगू. हे 12 जे आहेत ते 12 स्वर आहेत. बरं बरं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सरस्वतीची मूर्ती कायम दगडावर असते, कारण दगड स्थिर असतो, बुद्धी स्थिर आहे. तुझी बुद्धी कोणी हिरावून घेणार नाहीये. पण लक्ष्मी कायम समुद्रात कमळात असते, जे फ्लोटिंग असतं. त्यामुळे लक्ष्मी जाऊ येऊ शकते. सरस्वती तुमच्या घरी एकदा आली की जाणार नाही. जय
शारदे वागीश्वरी विधिकन्यके विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी. दोन दिवसापूर्वी सांगितलं की तुला हे करायचं आणि एकदम खूपच मोठा पर्वत चढायचा. खूप छान, खूप सुंदर. बरं, आता मी अलकाताई आणि श्रीकांत काकांना विनंती करते की त्यांनी सरस्वतीचा फोटो अनुकाला द्यावा. पुष्पाताई आणि प्रकाश काका. फुलं याच्यासाठी की यू शुड ब्रिंग ब्युटी टू युअर लाईफ आणि युअर करिअर शुड कंटिन्यू टू ब्लूम आणि युअर रेप्युटेशन शुड स्प्रेड लाईक द फ्रेग्रन्स ऑफ द फ्लावर. थँक यू सो मच. आणि विमलताई आणि भास्कर काका. मला सगळ्यांना एक छोटीशी गोष्ट सांगायची. मला म्हणजे गणपुले काका आणि काका आजी आजोबा, अनुका म्हणते अलका आजी आणि श्रीकांत आजोबा आणि भास्कर आजोबा आणि विमल आजी यांनी अक्षरशः किती 2-3 तासाच्या अनुकाला हातात घेतलेल्या. सगळी जण हॉस्पिटलमध्ये धावत आल्या होत्या अनुका झाल्या. फोटो आहे त्यांचा आणि त्यांनी तो घेऊन आलाय बरोबर. आज मला इतकं छान वाटतंय. वी विश यू ऑल द बेस्ट आणि तुला सगळ्यांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी नेहमी असणार आहे. आम्ही तू व्हायच्या आधीपासून आम्ही वेटिंग रूममध्ये आम्ही मी आणि भास्कर अगदी असं नर्वस होतो कधी होईल आता काय होईल कशी होईल. तेव्हा तू व्हायच्या आधीपासूनच आम्हाला तू मान. सो जस्ट मेनी मेनी ब्लेसिंग्स टू यू फ्रॉम ऑल ऑफ अस. And you were fully bright then as well. आणि तुला आणि सतीश मी साडी नेसले नसते रे, मी त्यांच्या वयाची. आमच्या छोट्याशा ग्रुप तर्फे मोठी गोडवा मोठी गोडवा आता नागपुरी लोक केल्याशिवाय आम्हाला नको नको खूप खूप नाव कमाव. आणि मला एक सांगायचं होतं, आम्ही संत्रालयात राहतो म्हणजे अनेक वचन आम्ही म्हणजे तर आम्ही संत्रालयात राहतो पण ही मुलगी मंत्रालयात गेलेली हवी आहे. मंत्र या शब्दाची व्युत्पत्ती मननात राहते इति. अरे वा. म्हणजे मनन करून चिंतन करून म्हणजे मंत्रार्थ मंत्र चैतन्य जानाति साधना शतलक्ष प्रजप्तोती तस्य मंत्रोन सिद्धती. म्हणून ते मंत्र म्हणताना सुद्धा त्याचा अर्थ समजावून घेतला, त्याचे सगळे संस्कार आपल्यावर केले तरच त्याचा उपयोग होतो. म्हणून ते शिकायचं असतं, त्याचं विचार मंथन करायचं असतं आणि मग आपल्याला पुढे जाता येतं. तुम्ही जर हे शरद पवारांना सांगितलं Anuka. How? Oh wow. Is it correct? Oh my god, thank you so much. तिला मराठीची स्कॉलरशिप मिळाली. मराठीच्या मंदिरात ती प्रवेश करताय म्हणून टेम्पल ज्वेलरी. Thank you so much. Oh my god. It was so nice.
Thank you so much, Swami. आता उपाध्याय फॅमिलीची मुलाखत घेणार आहे. तर मला असं वाटतं मी तुम्हाला हा माईक देते आणि मी शिल्पाला ऑलरेडी सांगितलंय की आम्हाला सांगा की फुलब्राईट स्कॉलरशिप म्हणजे काय. आता मी विकिपीडियावर जाऊन वाचलंच आहे, ते तुम्ही वाचलं असं सगळ्यांनी, पण आपल्याला माहिती पण असेल. माझ्या लहानपणी डॉक्टर रवींद्र थत्ते यांना ती स्कॉलरशिप मिळालेली मला माहिती आहे आणि आम्हाला त्यांचा खूपच आदर होता त्यांच्याविषयी. ते मुंबईचे मोठे प्लास्टिक सर्जन आहेत, इज इन इज लेट 80s. पण तर फुलब्राईट स्कॉलरशिप म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, अनुकाने काय केलं ते मिळवण्यासाठी, मग बाकीच्या गोष्टी, UN मध्ये कुठला पेपर वाचला. Hi everyone. I first just wanted to sincerely thank Bhageshwari Mashi and Shashikaka for making everything happen. This is really amazing. I seriously did not expect this to be at this scale, so I really just want to thank everyone for coming, and I really appreciate all the love and the support throughout the years, and I really feel it today, so thank you guys so much. So yeah, I guess I'll start by just talking a little bit about what the Fulbright student program is and, you know, what I did to get it. You know, maybe just for some parents in the audience, if they want some more information on how to do it, or, you know, just what the requirements are. So basically the Fulbright US student program is a cultural exchange program between the United States and over 65 different countries. And there are two different types of Fulbright scholarships that you can get. So there's a research scholarship and an English teaching scholarship. So I received the research scholarship, which is a little bit more competitive because there are a little less slots available and it's less structured. The applicant has to make their own research proposal and, you know, make contacts within the host country and, you know, facilitate everything by themselves. So a little bit on what I'm doing with my Fulbright. So basically, I guess I'll start off by talking a little bit about what I did in college and how I really got to this point. So I prepared a little speech. So I knew that when I entered college at George Washington University in Washington, D.C., I was straying off the beaten path by a lot because I was not pursuing common fields like medicine, hard sciences, biotechnology, or engineering. So obviously this was a little daunting at first, not only for me, but also for my family as well. Because charting new territory comes with a lot of uncertainty. No one's ever done anything like this before. I had no role models to guide me and tell me what to do. So before I even started college and high school, I knew that I wanted to do something with climate change and on an international scale. So that's what I decided to pursue in college. So as I went through college in Washington, D.C., I was able to receive many great opportunities to really hone in on the skill and, you know, get a specific focus on what exactly it is I want to do in climate change. So I received many internships in Washington, D.C. that really helped me guide myself to what I really want to do. So I worked at the House Foreign Affairs Committee in Congress, and there I was really able to see what international climate change legislation and policy really looks like being done on the ground. And that was really my first eye-opening experience to see how things really get done. And then after that, I worked at the White House Council on Environmental Quality. And there I really focused on my research experience and figuring out how to research climate change in a way that's going to be useful for the American population. So that was the second really formative experience that I had in college. Then the third really formative thing I had in college, I would say, is I received the GW Undergraduate Research Fellowship, and that gave me a substantial stipend to, you know, create my own independent research project from the ground up and conduct it in whatever way I choose, full autonomy. And that's when I really understood the power of research to help move forward climate change studies and
I think that's really where it all began. So last year I traveled to Maharashtra, where my mom's from, in Sangli, and I studied how women farmers specifically are being impacted by climate change and what the impact on their livelihood has been through very unpredictable weather patterns. And so throughout college, I've not only been focusing on climate change, but also how climate change has been impacting minority communities and women specifically, because climate change disproportionately impacts these communities. So going forward, this is going to be my sole focus. So that is a brief overview on how I think made me qualified for the Fulbright scholarship, because throughout college I was really just honing in on what sorts of fields, even within climate change, I was interested in, and really just gaining all of that research experience. So I applied for the research Fulbright to India specifically. And the project that I'll be doing is, again, the niche that I've developed with minority communities, women, and climate change. So I'll be studying how fisher women in Goa, how climate change has impacted not only their jobs, but their livelihoods in general, the way that they're living. So it's not just not just labor, but it's how their household has changed, how has their interactions with the community and their families have changed because of climate change. And I'm working at Goa University with a professor named Sulochana Pednekar, who's also Marathi. And yeah, so that's what I'll be doing for 6 months of my fellowship. And then the first 3 months, I'll be studying in Pune, I'll be studying Marathi. I received an enhancement award called Critical Language Enhancement through the Fulbright Scholarship. So yeah, that's a brief overview of what I did, and if you have any more specific questions on what the application process is, I can happily tell you. But yeah, lastly, I would really just like to thank my parents for supporting me through everything. I know that, as I said in the beginning, a new path comes with a lot of uncertainty, and I'm really grateful for them to have trusted me to take this uncertain path and, just trust me and guide me throughout the process rather than impose any of your own beliefs or any of your own wills or wishes on me. And I'd say that my one biggest advice that I have for anyone is to really just be open-minded, and the only way you're going to excel in something is to pursue something that you're truly passionate about, and that's what I've discovered by finding what I really like. So, yeah, thank you. थोडं तुझ्या रिसर्च विषयी सांगू शकते का, म्हणजे तुझ्या ऍक्च्युअल फाइंडिंग्स काय? मे बी अजून एक वर्षांनी मी हाच प्रश्न पुन्हा विचारेन की सागवीने तू अजून काय शिकली, पण आता इट साऊंड्स लाईक अ व्हेरी इंटरेस्टिंग टॉपिक, पण आय हॅव झिरो आयडिया म्हणजे काय असं काही इम्पॅक्ट असू शकेल, थोडं एक्सप्लेन करू. Right, yeah, so basically, let me give an overview of what sort of impacts are even going on in that region. So the main thing is super erratic rainfall. So at times when there's supposed to be steady rain in the region, there's no rain, and then it all comes at once at the end of the monsoon season. So in the Sangli area where I was, a lot of farmers reported that there was drought. So the seeds weren't getting sowed properly in the ground. But then in like late July, August, all the rain would come at once and it would cause extreme flooding. So that's the big impact that I saw in the region. And because of that, the seeds weren't properly getting sowed in the ground because there wasn't enough moisture. And when the flooding came, all of the crops would just get wiped out. Because it hasn't been properly sowed in. So. And what is the impact on women? Yeah, so basically, so there's a specific impact on women as compared to men, because basically women, a lot of the times, they are the ones in the family that are providing for food, water. So all of these are very second chain reactions, I would say. So it's not like first chain, like cause and effect,
But because the agriculture is getting shifted, the water patterns are completely changing. A lot of the times in the rural areas, women are the ones who walk several miles to fetch water to come back. And studies have shown that if they are not able to provide this for their family, a lot of domestic violence and domestic feuds ensue because of that. So that is the biggest thing on women. And also, a lot of times women don't have a lot of autonomy on like land ownership or income sources. And that is another thing that is heavily affected, because if they don't have any ownership or say on their land, they can't change the patterns based on what they're observing, what they're seeing that's happening on the ground. Even if they say, oh, okay, we need to start the planting 1 month later, they don't have any autonomy to say, do this instead. So that's another thing. They don't have any control over how to change their patterns because of this changing climate. So those are a couple examples. Can you talk about minorities that get impacted? Yeah, so this is actually some work that I've been doing like in the United States. I don't have much say in like India, but like indigenous communities in the United States, like a great example is here in Arizona, the Navajo Nation is completely drought-ridden. Like I read this article that the average person in the United States uses 80 gallons of water in like a couple weeks or something like that, and the Navajo people are using only 5 gallons because of the amount of drought that they're under. So these are specific systematic discriminations that are happening against indigenous people in this country. And I did a report at one of my internships on how indigenous people, because they don't have a say or co-ownership in the lands that have been taken away from them, they don't, again, it's coming back to autonomy. They don't have a say over how to properly manage their lands in the face of climate change and changing patterns. So that's one more example. Anuka, we hear a lot about global warming being the main cause for climate change. So is that the only cause, or as per your research, are there any other factors which are causing this climate change? Right, so I'd say climate change is a really broad word in the way that I'm using it. So like climate change could also be drought, like water is not readily available. It could be that soil sources are getting contaminated with forever chemicals, with nitrogen, like how oceans are becoming eutrophied, like there's no oxygen available in the ocean. So that is like all climate change that's happening. It's not just global warming, but it's all of these sources combined that are causing these effects. I'd say global warming is a significant part of climate change, and that is causing, ozone depletion. It's causing erratic rain patterns. I'd say it's one of the main sources of that. But when we talk about climate change, it's also these other co-contributing factors like water, air, soil, air pollution, water pollution. So yeah, I think it's not just global warming. Once you find out what the cause is, like you go out, is your goal to find the solution for that too, or now you discovered this is the reason for it? Right. So that's your ultimate goal? Right, yeah. So I think in tandem with working with Goa University, I'm hoping, because 9 months is honestly not that long of a time if you really think about it. So my hope is to start the research and then hand it off to Goa University and my advisor. I want to find the solution. I just think that in the span of time that I have, finding the problems is going to take that much time, I would say. But finding the problem is the first step, and when I'm in a university setting, I can hand off that, whatever I've done so far, to the people who are going to
do stuff, further with it. So. 12वी नंतर काय काय शिकलीस तू? मी वॉशिंग्टन DC मध्ये कॉलेजचं ॲडमिशन घेतलं आणि मी इंटरनॅशनल अफेअर्सचं विषय घेतला. आणि हो मी मास्टर्स करणार आहे कोलंबियामध्ये. हां मग इंटरनॅशनल अफेअर्स काय असतं? म्हणजे आता आपण म्हटलं सायन्स आणि फायनान्स आणि ते सगळे वेगळे तसं इंटरनॅशनल अफेअर्स काय प्रकार आहे? Yeah, so basically international affairs is a super interdisciplinary major. So it's pulling from a lot of different subjects. So to name a few, geography is a big one, political science, human sociology, human behavior. Yeah, I think those are the big three. So basically it's teaching, fundamentally it's teaching students how to develop diplomatic and analytical thinking to tackle international issues. And so you choose which concentration you're going to focus on within the major. So there are like 5 different concentrations, and I chose international environmental studies. So a lot of my classes were focused on, hard science, like environmental geology, climate change and social change. So I took a lot of science-based classes, but then I also took a lot of classes on how to properly communicate what I'm learning to people that will then result in policy, some sort of change on a government or systematic level. So that's like overview on what I basically learned. आणि हा किती वर्षाचा होता? 4 years. So the Goa thing you said about the effect of women, do you think some of it will be a cultural thing? I mean, but that's how women are treated, that's how women, or is it strictly because of the family? Meaning, I'm confused on the You question. said that women not allowed to do certain things, and is this a culturally because the men, it's a men dominating? Right. So is it because of that, or because there was no rain when it was supposed to rain? So I think the cultural factors are playing into climate change. So like a lot of what people say when we're talking about this is climate change is a compounding effect on the societal problems that are already occurring. So like these cultural factors are already a problem, but when climate change is adding on top of it, making things worse. So it's very, intertwined. That's it. Anuka, I believe you work in White House, right? How was that experience? What was that work? Yeah, so I worked at the White House Council on Environmental Quality, which is part of the executive office of the president, so like in the West Wing. And yeah, it was a really good experience. It was very different from working in Congress because the White House doesn't make policy as Congress does, but it's a huge influential branch on steering how things are going in the administration. So it was really interesting to see how the national agenda is made on climate change. And I did a lot of research on PFAS, which is a chemical in water that's called a forever chemical. I don't know if you guys have just seen the studies, but most of the tap water in the United States now has PFAS in it, so don't drink the tap water. So I did a lot of research on PFAS, and I was actually working there when the big climate bill was being proposed, and the infrastructure bill. So I did a lot of work on the infrastructure bill as well. How long were you there? I was there from September 2021 to March 2022. So 6 months. So almost 6 months. Yeah, 6 months. When you research this climate change impact, is it more in developed and developing countries as compared to developed nations? What is your take on that? So I'd say climate change is impacting everywhere similarly, but the infrastructure that each country has will vary significantly on how the country reacts to it. So
I mean, we all have air conditioning here. That's a huge thing for people who are living in the Congo or Sudan right now, where temperatures are the same as here, but they don't have the same infrastructure as us. Of course, there's going to be way more impact, you know. And I actually did some research in Iraq and the Sahel region in Northern Africa on how extreme heat, so how extremist groups are actually using extreme heat as an incentive for people to join, because they have resources like water and shelter that is enticing for people that don't have any of that. So, I mean, the impacts are just very significant based on what societal and cultural things are already happening there. तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच किती वेगळं काहीतरी निवडायचं म्हणाली जेव्हा, त्यावेळेला मी आणि अमित दोघांनी तिला सांगितलं की बाबा वी विल सपोर्ट यू बट आय डोंट नो हाऊ मच वी कॅन हेल्प यू. पण तू काय फिजिक्स नाही शिकणार, मॅथ नाही शिकणार, काहीतरी काय तो काय अभ्यास झाला का असंच म्हणजे मला हो ना. कित्येक दिवस मला तर आधी पॉलिसी मेकिंग आणि पॉलिटिक्स मधला फरक नाही करायचा. म्हणजे मला म्हणायचं मी तुला राजकारण आपल्याला जमणार. सो मी जेव्हा असं म्हणायला लागले त्यावेळेला एक दिवस मी काहीतरी ग्रोसरीला वगैरे केलं तर मी आले घरी, तर आमच्या लिव्हिंग रूममध्ये असं एवढ्या मोठ्या ह्याच्यावरती सगळ्या वेगवेगळ्या रंगाच्या स्टिकीज लावल्या होत्या, गुलाबी पिवळ्या, त्याला असं एक स्ट्रक्चर होतं आणि असं करत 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 शेवटी एक स्टिकी होती. तर मी तिला म्हटलं की अनुका हे काय आहे, काय करते. मी आधी पहिल्यांदा ओरले सगळ्या स्टिकीज घालायला काय करते, एक पुरते. तर ती म्हणाली नाही तुला ते समजत नाही ना, तुम्ही इथे इतके वर्ष राहिलाय, तुम्ही कधीही राजकारणात म्हणजे तुम्ही कधीही हाऊ गव्हर्नमेंट वर्क्स कधीच तुम्ही म्हणे करत नाही. तुम्ही नुसतं पॉटलकला जाता आणि भारत कसा वाईट आहे आणि इथे कसा चांगला आहे एवढं बोलता, पण कुठल्याही काँग्रेसमॅनला तुम्ही कधी जाऊन मदत केली आहे का, किंवा तुला माहिती आहे का आपल्या वॉर्डमध्ये कोण उभं आहे. म्हणजे लिटरली मी तिला माझं बॅलेट भरायला लावायचं, म्हणजे मला लाज वाटायची. तर मग ती मला म्हणाली की मी तुला आज शिकवणार आहे की हाऊ द बिल पासेस इन द गव्हर्नमेंट. सो तिनं ती प्रत्येक स्टिकीवरती प्रत्येक स्टेप लिहिली होती आणि असं करत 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 ते शेवटी हाऊ द बिल हॅपन्स हे तिनं अख्खी मला प्रोसेस समजावून सांगितली त्या दिवशी. आणि हार्डली ती मला वाटतं काहीतरी किती होतीस तू 8वी-9वीमध्ये असेल, हां 9वीमध्ये असेल त्यावेळेला. सो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की या पोरीला खरंच काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि मग मला ते पॉलिसी मेकिंग काय आहे आणि मग मी नंतर ॲक्च्युअली मग खूप मी इंटरेस्ट घेऊन तिच्याबरोबर बघायला लागले की काय चालतं, तिला गव्हर्नमेंट म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये काय असतं आणि तिला एक्झॅक्टली काय करायचं आहे. आणि मग ती डेमोक्रॅटिक पक्षाच्या याच्यामध्ये व्हॉलंटियर काम करायची बरेच वर्ष. सो ते तिनं इथे असल्यापासून सुरुवात केली होती. हळूहळू तिचा कल दिसायला लागलेला म्हणजे आम्हाला की तिला काय करायचं. मग आम्ही तिला सांगितलं होतं की तुला जे करायचं ते कर, आम्ही सपोर्ट करू. जॉर्ज वॉशिंग्टनमध्ये ती गेली, ते फार चांगलं झालं. आय थिंक वॉशिंग्टन DC मध्ये तिला खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या आणि एक ध्येय ठेवून ती करत राहिली, त्याचं मला कौतुक वाटतं. इट्स नॉट इझी इन दिस फील्ड. म्हणजे बेसिकली DC मध्ये एवढ्या लहान वयात जाऊन शी वॉज मॅनेजिंग वेल. कोविड हॅपन, दॅट वॉज अनदर सेटबॅक. बऱ्याच इलेक्शन्सना तिनं कोरी बुश वगैरे ना त्यांचं कॅम्पेन ॲक्च्युअली ती मॅनेज करायची. तर ती बंद दाराच्या मागे बऱ्याच वेळ तिचे कॉल्स सुरू असायचे. तर मी एकदा हळूच म्हटलं बघूया तरी ती काय बोलते. तर ती कोरी बुश ॲक्च्युअली शी वॉज ऑन द कॉल, दे वर टॉकिंग अबाउट हर फायनान्सेस आणि आम्ही मलाच इतकी उत्सुकता होती की नक्की काय चालतं बाबा यांचं. मग ती कोरी बुश जेव्हा निवडून आली त्यावेळेला शी हॅड अनदर कॉल विथ हर. सो छान वाटायचं म्हणजे मला हे बघायला की काहीतरी वेगळं आहे ज्याच्यातनं मलाही मग उत्सुकता वाटायला लागली. मी पण खरंच सहभाग घेतला थोडासा की कोण उभं आहे, हा माणूस कशासाठी कोणासाठी काम करतोय वगैरे थोडंसं समजायला लागलं. म्हणजे आता मी माझं बॅलेट भरते आणि मग नंतर गेल्या या आत्ता 6 महिन्यामध्ये आय थिंक तिची खूप तिनं म्हणजे आम्हाला ॲब्सोल्युटली माहिती नव्हतं की ती फुलब्राईटला तिनं ॲप्लिकेशन केलं वगैरे. म्हणजे ती म्हणत होती की करणार आहे आणि मी तिला ओके यू नो वॉट टू गो ग्रॅज्युएट मास्टर्स कुठे जे काय घ्यायचं ते कर. तिचं चाललं होतं गॅप इयर घेऊन. म्हटलं अजिबात गॅप इयर शिक्षण पूर्ण करून टाका बरं, मग काय करायचं असं ते करा.
पण मग मी ऑस्ट्रेलियामध्ये होते आणि तिचा मला फोन आला की यु नो आय हॅव अ न्यूज. म्हटलं काय झालं? म्हणजे आय वॉज सेमाय फायनलिस्ट नाव फुलब्राईटमध्ये. त्यावेळेला मला म्हणजे काय आहे हे नक्की मी जाऊन केपीटी सगळं वाचलं, फुलब्राईट म्हणजे आहे काय नक्की. आणि मग ती मला तरी पण म्हणाली नाही, आय एम नॉट कीपिंग माय होप्स, इट्स व्हेरी कॉम्पिटेटिव्ह, यु नो सेमाय फायनलिस्ट होतात म्हणजे, पण मला माहिती नाही मग मिळेल की नाही. आणि मग जेव्हा तिनं ते डॉना ब्राझीलचं पत्र पाठवलं पहिल्यांदा की मला मिळाली आहे फुलब्राईट, त्यावेळेला आम्ही तिघंही जरा कॉलवरती पहिले 5 मिनिटं नुसते रडलोच. वॉज समथिंग दॅट हॅपन्ड. आणि मग त्याच्यानंतर आय थिंक शी वॉज कम्प्लिटली कमिटेड टू इट. मग मी तिला विचारलं तू काय करणार आहेस, कोण आहे तुझी स्पॉन्सर युनिव्हर्सिटी? म्हणजे हो मला ऑलरेडी माहिती आहे सुलोचना पेडणेकर. म्हटलं हे सगळं तू ती गेले करत होती ते आम्हाला काहीच माहिती नव्हतं. या सो वी हॅड नो आयडिया बट शी वॉज शी हॅड हर ऑलरेडी स्पॉन्सर युनिव्हर्सिटी. मग त्याचे इंटरव्ह्यूज वगैरे पण काहीतरी असायचे ना फुलब्राईटच्या रिसर्चला, त्याचे इंटरव्ह्यूज व्हायचे, बट आम्हाला काहीच कल्पना नव्हती. सगळं तिचं तिनं केलं होतं. सो दॅट रिअली आय एम हॅपी अबाउट की. आणि मग सगळ्यात आत्ता तिला जेव्हा क्रिटिकल लँग्वेज एनहान्समेंट अवॉर्ड मिळाला त्याचा तर मला खूपच आनंद झाला. पहिलाहून भाग्यश्रीला क्लास म्हणजे भाग्यश्री अक्षय भाषेच्या तर्फे इतके दिवस मराठीचे कार्यक्रम तिनं अटेंड केले, त्याचं काहीतरी झालं. आता शिकेल आणि मुलांचं एक जरी तिनं तरी माझ्या जीवाचं सार्थक झालं एवढं नक्की वाटतं मला. म्हणजे आता पुण्यात जाऊन मी म्हणलं माझ्यापेक्षा जास्त चांगलं मराठी माझं आपलं सांगली बल्लावरच आहे. सो अशी जर्नी आहे म्हणजे की छान. सगळ्यात आय थिंक महत्त्वाचं म्हणजे जसं अनुका म्हणाली तसं की आम्ही इम्पोज नाही केला तिला. टू बी ऑनेस्ट येस मला भीती वाटायची की काय करणार आहे नक्की माहीत नाही. पण मी तिला एक दिवस सांगितलं होतं अनुका तू काही केलंस तरी चालेल, फक्त ट्राय टू बी एक्सलंट, यु नो तू जे काही करशील तरी जस्ट ट्राय युअर बेस्ट. आणि आय थिंक शी लिसन टू दॅट. शिल्पा तिला आणखी दुसऱ्या स्कॉलरशिप सुद्धा मिळाल्या फुलब्राईट शिवाय दुसऱ्या स्कॉलरशिप म्हणजे तिला अंडरग्रॅड युनिव्हर्सिटीमध्ये त्याच्याबद्दल म्हणजे तिला आता मास्टर्सला ऍक्च्युली येलमध्ये पण ऍडमिशन मिळाली आणि येल गेव हर गुड स्कॉलरशिप टू. GW मध्ये रेसिडेन्शियल स्कॉलरशिप तिचा ऑल 4 years मध्ये तिला ऑनर्स मध्ये शी गॉट अबाउट 100,000 फॉर फुल 4 years. सो तिनं कोलंबियाचा प्रोग्राम निवडला कारण आय थिंक इट्स मोर अलाइन टू हर क्लायमेट पॉलिसी रॅदर दॅन येलचा प्रोग्राम. सो ती कोलंबिया. सो आता तिनं डिफर केली ॲडमिशन. Anuka, how did you know this is what you wanted to do? Well, I'd say a lot of the classes I took in high school kind of led me towards that. Like which classes? I'm just curious. I took in 9th grade. I took AP Government, where I learned about the United States government, and then that's when I first was exposed to any of this really. And in 10th grade I took AP Environmental Science, and then I think you just like instinctually know if something is, if you like something, right, you're just inclined to read more about it and spend your free time researching things even when no one's asked you to do that. So I just found myself learning more about government and environmental science and environmental policy, and that's when I realized that that's something I actually am interested in. And also I've always hated math. So that was pretty clear to me. So I just want to say that international affairs is a very unknown topic and not many people have ventured there and stuff. But I just want to say that the sky is the limit. And I don't know if you know, but the External Affairs Minister S. Jaishankar is a graduate of international affairs. So really, One more thing about Saraswati. You know our most favorite writer, Pula Deshpande. त्यांचं पुण्याला करत एव्हरीबडी नोज दॅट ॲड्रेस रुपाली 777. तर त्या घरात शिरल्यावर
वरती जी पाटी असते म्हणजे आता आपल्या घरी गेलो होतं हे रवींद्र पिंगेंनी त्यांच्या लेखात लिहिलं की सामाम पातू सरस्वती की ही अशी सरस्वती मला प्रसन्न हो. आणि लक्ष्मी नाही लिहिलं, गणपती नाही लिहिलं, सरस्वती. आणि दुसरा मला एक मुद्दा मला आता काय लक्षात आलं की जी बाय सरस्वती नदी जी होती फिजिकल नदी ती एक ड्राईड आउट एक काहीतरी म्हणजे 6000 वर्षांपूर्वी गुप्त झाली म्हणजे ती गेली. पण ही नदी इतकी प्रिय आहे हिंदू लोकांना किंवा भारतीयांना म्हणा, इतकी प्रिय आहे की तिला त्या प्रयागला जो त्रिवेणी संगम आहे तिथे 3 नद्या मिळतात, म्हणजे गंगा, यमुना, सरस्वती. आणि तिचं ते तुम्हाला माहिती असेल तो श्लोक कुठे आंघोळ करताना म्हणतात, त्या मर्डेकरांची कविता पण आहे त्याच्यावर म्हणजे तो श्लोक जो म्हणतात नदी सुकतं, तर ते तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा सरस्वतीचं नाव आहे, जरी ती गुप्त आहे तरी. तर हे किती महत्वाचं. पण मला आज अनुकाला पाहून आणि याच्या आधी डॉक्टर अतुल गावंडे, डॉक्टर सिद्धार्थ मुखर्जी, डॉक्टर पॉल कलांगुटी इत्यादी लोकांची नावं जेव्हा माझ्या डोळ्यासमोर येतात तेव्हा असं वाटतं की ती सरस्वती नदी इथे दृश्यमान झालेली आहे, ती अमेरिकेत दृश्यमान झाली जरी ती भारतात गुप्त झालेली असली तरी. फुलब्राईट. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे फुलब्राईट मिळालेले अजून 2 लोक माहितीचे, डॉक्टर ॲनफेल्ड हाऊस. त्यांना मी ऍक्च्युली आज निमंत्रण दिलं होतं की त्यांच्या हाताने मला द्यायचं होतं की वन फुलब्राईट स्कॉलरशिप होतं. आणि दुसरं म्हणजे डॉक्टर सूरज मुळे त्यांना मिळाले, त्यांना निवापतीमध्ये जो रिसर्च केला त्याच्यात. काय नाही, आय जस्ट वॉन्टेड टू सगळ्यांचे आभार मानायचे होते बेसिकली. आणि काही गोष्टी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आहेत, पण काही गोष्टी मला अशा सांगू अशा वाटतात की अनुका पहिल्यापासूनच म्हणजे तिने जेव्हा तिचा जन्म झाला तिने आम्हाला कधीही रात्री जागवलं नाही, कधीही अभ्यास तिचा आम्हाला घ्यायला लागला नाही. आणि ती तिची DC ला गेली, सगळं तिचं तिने केलंय. सो सगळं श्रेय ऍक्च्युली तिला असं मी म्हणतो. ओके, अर्थात काय आता पेरेंट्स असल्यावर थोडंसं फार सपोर्ट करावंच लागतं, तसं आम्ही केलंय. पण आय थिंक शी इज कम्प्लिटली अकॉम्प्लिश्ड ऑन हर ओन. आम्हाला तसं काही फारसं करावं नाही लागलं. आय थिंक व्हॉट वी डिड वॉज वी गेव अ गुड स्कूल. ओके, आणि बेसिस स्कॉट्सडेल टर्न आउट टू बी अ टर्निंग पॉईंट इन अवर लाईफ. ओके, सो आय रिअली, कारण की मी जेव्हा सिंगापूरला गेलो तेव्हा मी 3 महिन्यांनी परत आलो आणि तेवढ्यात हिने बेसिस शाळा बदलली होती आणि आय कुड नॉट रेकग्नाइज माय ओन डॉटर. या लिटरली मी तिच्यात एवढा फरक पडला होता, तिच्यात एवढं कॉन्फिडन्स आला होता. तर ते मला असं सांगावं वाटतं की शाळा इज द रूट. आणि जिथे तिचं जे पेरलं गेलं आहे त्याचं उगवत आहे ते तिथं तिला चांगले टीचर्स मिळाले. तिची एक मॅथ टीचर होती, आय नो यू डोंट लाईक मॅथ, पण तिला प्रेसिडेन्शियल अवॉर्ड मिळाला ओबामाच्या हस्ते वगैरे. सो शी वॉज इन गुड हँड्स म्हणजे मला असं वाटलं. आणि अबाउट डुईंग समथिंग टोटली डिफरंट, मी म्हणेन की मी सुद्धा आर्किटेक्ट झालो. आमच्या अख्ख्या फॅमिलीत कोणी आर्किटेक्ट राईट, सगळे इंजिनियर्स. आणि द मोमेंट आय स्टार्टेड टॉकिंग अबाउट आर्किटेक्चर, हे काय करतोयस, याला काय अर्थ आहे का, पुढे काय होणार तुझं, कसे पैसे कमवशील, काय करशील, सगळे बॉम्बार्डिंग सुरू झालं. सो पण मी ते सगळं जिद्दीवर करून समाव केलं आणि ते कुठेतरी उतरलं असं वाटतं. तर ती तशी जिद्दी आहे, अशी चिवट आहे ती. सो दॅट्स व्हॉट आय लाईक अबाउट हर. आणि सगळ्यांची मनं तिने DC मध्ये खूप जिंकली. आम्ही जेव्हा आत्ता गेलो होतो तेव्हा गंमत तुम्हाला सांगतो, आम्ही इथे मेकॉर्मिक रँचला जायचं ट्रेन, तुम्ही जर कधी तिथं ट्रेन राईड आहे, तिला आम्ही लहानपणी ट्रेन राईडला घेऊन जायचो. आणि ती आत्ता आम्हाला DC ला घेऊन गेली तर सगळ्या गव्हर्नमेंट बिल्डिंग्स खाली ट्रेननी जोडलेल्या आहेत, कॅपिटॉल पासून. ओके, आणि कुठेही आम जनतेला तिथं जाता येत नाही. तर हिने आम्हाला न सांगता ती आम्हाला त्या ट्रेन राईडमध्ये घेऊन गेली. दॅट वॉज रिअली नाईस. म्हणजे आम्हाला लिटरली फिरवून आणलं असं मी म्हणेन, जसं आम्ही तिला फिरवून आणलं. सो तिने तिथे काय जे नाव कमवलं ते कमवलं. एकदा म्हणजे तिला व्हाईट हाऊसमध्ये तिला इंटर्नशिप मिळाली आणि तिला स्टेट डिपार्टमेंट मिनिस्टर मिळाली. तर कुठे मिळाली ती
समथिंग यू वर कॉन्फ्लिक्टेड की काय करायचं वगैरे. सो म्हटलं की नो, यू हॅव टू गो टू द व्हाईट हाऊस, यू नो, देयर इज नो थिंक अबाउट दॅट. तर दॅट हॅज हेल्प्ड हर ऑल्सो. मला असं वाटतं की यु नो, आणि तिचे प्रोफेसर्स तिच्यावरती खूप खुश आहेत. तिच्या एका प्रोफेसरने तिला आत्ता एक रेकमेंडेशन लेटर दिलं फॉर अनदर अवॉर्ड शी गॉट. त्याचं मला नावच म्हणता येत नाही. तर त्या रेकमेंडेशन लेटरचं मी वाचलं, 5 पानी रेकमेंडेशन लेटर आहे. म्हणजे मी ASUच्या स्टुडंट्सना रेकमेंडेशन लिहितो, 2 पानं झाली की माझं डोकं भणभणालं. सो चांगलं आहे. म्हणजे आय थिंक दिस इज ऑल रिअली गुड. आणि आय होप इट इन्स्पायर्स द यंगर students here who are aspiring to become something like that. Choose your path, you know, go for your what you really feel for internally. You know, you have to internalize, inquire, soul searching थोडंसं करून. आणि शेवटी मला एक सांगावं वाटतं की जेव्हा मी इथे शिकायला आलो 97 मध्ये, तेव्हा आमचा पहिला प्रोजेक्ट जो होता दॅट वॉज अ लाईव्ह इंटरनॅशनल डिझाईन कॉम्पिटिशन. ओके. आणि त्याच्यासाठी वी हॅड टू अप्लाय. ओके. सो एकदम तुम्हाला असं मिळणार नव्हतं, कारण 5च स्टुडंट्स घेणार होते. सो मी अप्लाय केलं सिंगापूरच्या बेसिसवर, यु नो. तर आय गॉट सिलेक्टेड समहाव, राईट. मग आम्ही ते न्यूयॉर्कला गेलो, ते सगळं आल्यावरती कॉम्पिटिशन झाली. आणि माझा जो प्रोफेसर होता, ही वॉज फ्रॉम कोलंबिया युनिव्हर्सिटी. ओके. तर आल्यानंतर आम्ही ते सगळं सबमिट केलं आणि वी वन द फर्स्ट प्राइज इंटरनॅशनली. ओके. तर वी वर सेलिब्रेटेड. म्हणजे अख्ख्या युनिव्हर्सिटी प्रोवोस्ट टूक अस आउट फॉर डिनर अँड ऑल, राईट. मग क्रेमर मला म्हणतो, अमित, what are you doing at UNM? You need to be in Colombia. मी म्हटलं की क्रेमर, I don't think I can afford this, you know, $40,000-$50,000 a year. I had no money that time, right? मी त्याला म्हटलं, क्रेमर, thanks for the offer. But तो म्हणे, नाही, I'll write you recommendations. I know Bernard Shumi. I'll get you into Colombia. मी त्याला शांतपणे म्हटलं, look, I don't have the money, but I would rather send my daughter or my child. So that is what So तिला जरी येल मध्ये मिळाली होती आणि आम्ही वी वर रूटिंग फॉर येल ऑल द टाइम, पण आतून मला कुठेतरी वाटत सो तिने तो स्वतःच निर्णय घेतला. मी त्याला काही इन्फ्लुअन्स नाही केला. थँक्यू व्हेरी मच फॉर कमिंग. कोणाला आणखीन काही प्रश्न असेल तर तिला विचार. एस्पेशली द यंग किड्स शुड आस्क देयर क्वेश्चन्स, यू नो. येस. इन्स्पायरिंग तर नक्की आहे. म्हणजे मला तुझ्या नावाचा अर्थ माहित नाही, पण अनुकरण करण्यासाठी 2 वाक्य बोलते आणि मग संपूया आपल्या. पण मला एवढंच म्हणायचं होतं की इथं उपस्थित असलेल्यांच्यापैकी इतक्या जणांचा अनुकाच्या रेझिंगमध्ये हातभार आहे. कारण अमित सिंगापूरला गेला होता, 5 वर्ष मी इथे एकटी होते. म्हणजे मी लिटरली भाग्यश्रीला मला माहिती नाही किती वेळेला आणि कशासाठी फोन केला असेल. विमलताई, अलकाताई, श्रीकांत काका आणि भास्कर, ते वर ऑलवेज देत. म्हणजे माझ्या तर मी प्रेग्नंट असताना तर मी विमलताईंच्याकडे किती वेळेला जेवायला जायचं मला माहिती पण नाही. आणि मग ती महिन्याची झाल्यावर तिचं पहिलं ओवाळणं वगैरे सगळं विमलताईंनी केलेलं नव्हतं. That was because we feel like you are our daughter. त्यामुळे मला म्हणजे आज मला असं सर्कल फुल झालं असं वाटतं की पूर्ण होतं, सगळी वर्तुळं पूर्ण होतात. तसं आज जिथं ती वाढली तिथं परत येऊन तिचा सत्कार झाला, याच्यासारखं दुसरं समाधान मिळेल. तुम्हाला एक खूप छान काहीतरी ऐकायला बघायला मिळणार आहे. आणि मी मधुराताई बापट यांना आता विनंती करते की त्यांनी पुढे येऊन संशय कल्लोळ नाटकातलं. हां, तुम्हाला याची गरज आहे का माहिती नाही? माझा बोर्ड आहे ना, काही येतात गोष्ट आहे ना. आधी नमस्कार सगळ्यांना. म्हणजे मी अगदी परकीय इथे. बरं, मग माझा मुलगांसून इथे राहतात, मी इथली नाहीये. मी भारतातली, मुंबईतली, ठाण्याची आहे. मी शिक्षणाने सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे. डॉक्टर आनंद नाडकर्णींकडे काम करून आता रिटायर्ड आहे. एक 2-3 मिनिटात मी फक्त पार्श्वभूमी सांगते. इथल्या या 6-7 मुलांना ते मराठी कळणार नाहीये. जे त्याच्यापेक्षा मोठे आहेत त्यांना सुद्धा कदाचित कळणार नाही. कारण संशय कल्लोळ या नाटकाला जवळजवळ आता 100 वर्ष होत आली.
म्हणजे आय थिंक जे 40च्या पुढचे आहेत ते रिलेट तरी करू शकतील. त्याच्यातला मधला भाग सोडून मी एक 5-7 मिनिटाचं करते. मला कल्पना आहे नखशिखांत म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत माझ्याकडे तुमच्या भाषेत म्हणजे प्रॉप्स नाहीये. दागिने नाही, शालू नाही, शेला नाही, दागिने काहीच नाहीये, आंबाडा नाही, काही नाही. तरी चुकलं तर सांभाळून घ्या. मी पण 69 रनिंग आहे. संशय कल्लोळ हे नाटक मूळ फ्रेंच नाटकावरून घेतलेलं आहे. गोविंद बल्लाळ देवल यांचं नाटक आहे हे. तुमच्या सांगलीच आहेत बरं का. तर 2 जोडपी आहेत, एक ज्येष्ठ आणि एक तरुण, आणि त्यांच्यात होणारं संशयामुळे जे नाट्य घडतं. लक्षात घ्या 90-95 वर्षापूर्वी असं हास्यप्रधान नाटक लिहिलं गेलं आहे आपल्या इथे. आणि महत्वाचं म्हणजे आपली नक्षत्र आहेत, मुलांसाठी नाही. तर त्याच्यातली जी नावं आहेत त्याच्यातली माणसं म्हणजे नक्षत्र आहेत. उपरोधिक अर्थाने अशा अर्थी सगळ्यांची नावं ही नक्षत्रांची ठेवलेली आहेत. एकदाच आमच्या ह्यांचा डोळा चुकवून देवदर्शन तर करून आले बाई मी, पण घरी स्वारीनं काही घोटाळा केला नसला म्हणजे मिळवली नाही तर काय असं म्हणतात ना, ठमाबाईचे झाले 12 राम, घरी नवरोजींनी साधलं काम, तसलं व्हायचं. अगो बाई, आमच्या घराचं दिंडी दरवाजा का बाई बंद आहे? चित्रे, अगं दार उघड. मेल्या, ओ सुद्धा देत नाहीये. आरंभलाय तरी काय बाई यांनी, आता करू तरी काय? चित्रे, अगं ए रोहिणी, कुठे मेले तेव्हा कसं? आज आमचा चोर बरोबर सापडणार होते, पण आता दार कसं बाई हे उघडावं? इथे नको घोटाळायला, मागील तरी जाऊनच बघून येते. बाई, तिकडेही सांगसू. हे बघा, ए बहिरटे, अगं एवढ्या हाका मारल्या, धक्के दिले, कान फुटले होते की काय तुझे? हा, रोहिणी नाहीयेस तू? कोण आहेस इथं उभी? कशाला आलीस? काय काम आहे तुझं? अशी काम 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 काय करतेस? खरं सांग, पोट छुळीवर औषध घ्यायला आलीस का अर्धशिशीची मात्रा टोचून घ्यायला आलीस? कोणी बाई आणली तिच्यासाठी मात्रेचं पाणी न्यायला आलीस का उगाळण्याची मात्रा हवी? खरं सांग, आमच्या यांच्याकडे आलीस ना तू? काय म्हणतेस? भरडीबाईंची कुळंबी नाहीस का तू? आणि सहजच आलीस का? आणि अगदी साधी आहेस होय? अगं, अशा तुझ्यासारख्या भोळ्या भाबड्या आमच्या यजमानांकडे दवा, दारू, मंत्र, मात्रा मागायला येतात. आणि काय ग, हे लुगडं कोणीनं दिलंय तुला? कुणी दिलं, कधी दिलं, का दिलं, सगळं सगळं कळून चुकलंय मला. नको सांगूस. हो, भरणीबाई देत आहेत तुला असला धारवाडी वाण. खरं सांग, आमच्या यांनी दिलंय ना? बोलत नाहीये, लबाड आहे मूर्खाची. भरणीबाईंनाच विचारेन मी. देवा, बघतोयस ना किती माझा छळ चाललाय तो? अगं चांडाळणी, नवरा बायको तसा बिब्बा घालतेस, 7 जन्म मुरळी राहशील. अगं बाई, पण आमच्या घराच्या दारासमोरच्या रस्त्यावर झाडाखाली ते कोण उभं आहे बाई? आमच्या ह्यांचीच स्वारी आहे. अरे, पण ह्यांच्या खांद्यावर
तो बाईचा हात कोणाचा आहे बाई? बाई बाई बाई, काय हे पुरुष मेले निलाज रे, भर दिवसा घरासमोर. अहो बघा बघा हो, त्या चटणीचा घाम पुसताय तो आपल्या रुमालानी. काय करू मी? खरं सांगते, घरात माझ्या पायावर कधी धुलई सुद्धा घातली नाही हो अण्णांनी. आणि हिचा घाम पुसायला मात्र देवा रे देवा, हे बघण्यापरीस मला आंधळी का नाही बाबा केलीस? अहो बाकी कोणाची नाही, ते सूर्यनारायणाची तरी लाज बाळगा करते. पण ही ना फांदी अशी मध्ये येते, जर अशी बाजूला करते. हा, आता तुम्ही मला सांगा, मी काय गुणांनी वाईट आहे का रूपानी वेडी विद्री आहे, रंगानं राखुंडी आहे का वयानं वाढले? पण असंच असतं. काय आहे, नवी नवी नवलाची, जुनी झाली की कवडी मोलाची. अहो नवं लग्न झालं त्यावेळेला कोण कौतिक केली होती माझी, पण आता बघावं तर काय, जेव्हा तेव्हा धुसफूस, नाही तर कपाळाला आठ्या. काय तर म्हणे, शालू नेसून कुठे घाली आहेस, दागिने कशाला घालतीयस, खिडकीत उभं राहायचं नाही, आरशात बघून का हसतीयस? एक ना दोन, पण मी पण अशी साधी नाहीये. मी सुतानी स्वर्गाला जाणारी नावाची कृत्तिका आहे. या सटवीचं तर माप काढेनच, पण आधी ह्यांची खोड मोडते, नाहीतर आज हे उद्या कोणाला तरी घरातच घेऊन येतील. नवरे नवरे नवरे, हे कसले कसाब नवरे. मंडळी, डिनर इज सर्व्ड, त्यामुळे कार्यक्रम ऑफिशियली संपला.